नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण गुणाकार व गुणाकाराविषयीची माहिती कालच्या भागामध्ये पाहिलेली आहे। आजच्या भागामध्ये आपण गुणाकार यावर आधारित स्वाध्याय पाहणार आहोत। तर स्वाध्यायामधलं पहिलं उदाहरण पहा। प्रश्न पहिला, 5 × 9 बरोबर किती? म्हणजे बघा उदाहरण कसं सोडवायचं। 5 चा पाडा 9 पर्यंत म्हणा किंवा 9 चा पाडा 5 पर्यंत। बघा 9 × 1 = 9, 9 × 2 = 18, 9 × 3 = 27, 9 × 4 = 36, 9 × 5 = 45। अशा प्रकारे उत्तर 45 आहे। म्हणजे 5 × 9 बरोबर 45। कुठे आपलं उत्तर आलेलं? पर्याय क्रमांक 1 किंवा मग 5 × 9 = 45 असं तुम्ही म्हणजे तुम्हाला पाढे जर पाठ असतील तर तुम्हाला अशा प्रकारे पटकन तोंडी सुद्धा उत्तर काढता येईल। पुढचा पहा प्रश्न दुसरा, 3 + 3 + 3 + 3 म्हणजे 3 × बघा बॉक्स बरोबर चौकटीत कोणती संख्या येईल? बघा तुम्हाला काल मी सांगितलं होतं गुणाकार म्हणजे काय, तर परत परत केली जाणारी बेरीज म्हणजेच काय गुणाकार होय। मग पहा या प्रश्नामध्ये हा प्रश्न कसा सोडवायचा बघा। 3 किती वेळेस आलेले? 3 + 3 + 3 + 3 म्हणजे 1 2 3 आणि 4। 3 किती वेळेस आलेले? 4 वेळेस। मग आपण या चौकटीत काय लिहायचं? 3। बघा कोणता अंक आलेला आहे? 3। परत परत आलेला अंक कोणता आहे? 3। किती वेळेस आलेला आहे तो? 4 वेळेस। मग अशा वेळेस काय करायचं? इथं 3 × 4 म्हणजेच काय बघा, तर गुणाकार म्हणजे काय, परत परत अंकांची दिलेल्या अंकांची परत परत केली जाणारी बेरीज म्हणजे काय गुणाकार। तर बघा हा 3 अंक आधी काय करायचं, अशा वेळेस 3 किती आले ते मोजायचे। बघा पहिल्यांदा अंक 3 दिलेला आहे, किती वेळेस आला? 1 2 3 4। मग या चौकटीत काय लिहिला? 4। अशा प्रकारे उत्तर आपलं 4 आलेलं आहे। म्हणजेच बघा 3 × 4 4 त्रिकम 12। आणि जर तुम्ही अशी जरी बेरीज केली बघा 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 3 बघा 12। अशा पद्धतीने म्हणजे परत जी 3 या अंकाची 4 वेळेस जर बेरीज केली तरी 12च येणार। 3 × 4 जरी केला तरी 12च येणार। 4 त्रिकम 12 किंवा 3 चौक 12। तर असं उदाहरण जेव्हा येईल तेव्हा दिलेला अंक इथं तुम्हाला अंक दिलेलाच असेल आणि चौकटीत तो अंक किती वेळेस आला ते लिहायचे। मग 4 हे आपलं उत्तर आलेले तर कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 3 यामध्ये उत्तर आहे। बघा प्रश्न तिसरा, 5 + 5 + 5 म्हणजेच 5 × चौकट बरोबर चौकटीत कोणती संख्या येईल? बघा वरच्या प्रमाणेच उत्तर आहे। बघा 5 हा अंक किती वेळेस आलेला आहे मोजायचा। 1 2 3। 5 हा अंक किती वेळेस आलेला आहे? 3 म्हणजेच 5 × 3। मग पर्यायामध्ये आपलं उत्तर कुठे ते आपण शोधूया। पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल। बघा आता पुढचं प्रश्न चौथा, एका वहीची किंमत 7 रुपये असल्यास 6 वह्यांची किंमत किती? बघा एका वहीची किंमत किती म्हणाले? 7 रुपये। तर आपल्याला काढायची किती वह्यांची किंमत? 6 रुपये। म्हणजेच बघा एकावरून जर आपल्याला अनेकांची म्हणजे किंमत काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल। वह्या किती आहेत? 6 आणि त्यातल्या प्रत्येक एका वहीची किंमत 7 रुपये आहे। मग आपण ही बेरीज करून सुद्धा काढू शकतो, पण गुणाकार जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला एकतर लवकर उत्तर येईल आणि आपल्याला वेळही वाचेल। म्हणजेच बघा 7 × 6, 7 चा पाढा 6 पर्यंत म्हणा किंवा 6 चा पाढा 7 पर्यंत म्हणा। 7 × 6 = 42 बघा किंवा मग 6 × 7 = 42। म्हणजे उत्तर कुठे आहे बघा? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे। म्हणजे एका वहीची किंमत 7 रुपये असल्यास 6 वह्यांची किंमत 42 रुपये होईल। बघा प्रश्न 5वा, बघा प्रश्न 5वा, 10 7 किती? बघा इथे काही पर्याय दिलेले आहेत। म्हणजेच अशा वेळेस 10 चा पाढा आपल्याला किती पर्यंत म्हणावं लागेल? अगदी बरोबर 7 पर्यंत। म्हणजे बघा आपण म्हणूया 10 × 10 10 × 2 20 10 × 3 30 10 × 4 40 10 × 5 50 10 × 7 60 10 × 7 70। बघा 70 कुठे आहे? मग प्रश्न चौथ्यामध्ये 70 हे उत्तर आपलं आहे। बघा त्याच्यानंतर प्रश्न 6वा, 9 × 3 म्हणजेच 9 चा पाढा आपल्याला किती पर्यंत म्हणावं लागेल? 3 पर्यंत। 9 × 1 = 9 9 × 2 = 18 9 × 3 = 27। आले उत्तर कुठे? पर्याय क्रमांक 1 मध्ये आपलं उत्तर असेल। पुढचा प्रश्न 7वा, 8 × 7 बरोबर किती? 8 चा पाढा 7 पर्यंत म्हणा किंवा 7 चा पाढा 8 पर्यंत। म्हणजे 8 × 7 = 56 किंवा 7 × 8 = 56। पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असेल। बघा प्रश्न 8वा, ज्या संख्येने गुणतो त्या संख्येला कोणती संख्या म्हणतात? पर्याय क्रमांक 1 गुणक, पर्याय क्रमांक 2 गुण्य, पर्याय क्रमांक 3 गुणाकार, पर्याय क्रमांक 4 बेरीज।
बघा, ज्या संख्येने गुणतो त्या संख्येला गुणक असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न 9. ज्या संख्येला गुणतो त्या संख्येला काय म्हणतात? बघा, पर्याय क्रमांक 1 गुण्य, 2 गुणाकार, 3 गुणक, 4 बेरीज. बघा, ज्या संख्येला गुणतो त्या संख्येला गुण्य असे म्हणतात. अशा प्रकारचा गुणाकार यावर आधारित स्वाध्याय आज आपण अभ्यासलेला आहे. तुम्हाला गृहपाठासाठी तो स्वाध्याय व त्याचे प्रश्न परत एकदा अभ्यासायची आहेत व वहीत लिहून सोडवायची आहे.